ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण पुनर्स्थापित करताना 2 आठवड्यात निवडणुकीची प्रक्रिया सुरू करण्याचा आदेश सुप्रीम कोर्टानं दिल्याप्रमाणे महापालिका नगरपालिका आणि जिल्हा परिषदांमधल्या आरक्षणाची प्रक्रिया 2 आठवड्यात पूर्ण केली जाईल. सध्या राज्याच्या विविध भागांमध्ये अतिवृष्टी होतीये, काही भागात पूर आलाय, त्यामुळे प्रत्यक्ष निवडणुका या पावसाळ्यानंतरच होण्याची शक्यता आहे. महापालिका आणि जिल्हा परिषदांची निवडणूक प्रक्रिया प्रामुख्यानं पावसाळ्यानंतरच सुरू होईल असं सांगतायत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा निवडणुका पावसाळ्यानंतरच घ्याव्यात असं मत मांडलेलं आहे. जेव्हाही या निवडणुका होतील तेव्हा या निवडणुका या ओबीसी आरक्षणासहितच होतील. काही प्रोसेस ही इलेक्शन कमिशननी सुरू केली आहे, परंतु राज्यात खूप मोठ्या प्रमाणात पुराचं वातावरण असल्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली होती की या पुराच्या वातावरणामध्ये निवडणुका होऊ शकत नाही, त्यामुळे पूर गेल्यानंतर पाऊस संपल्यानंतरच आपण मान्सून नंतर त्या ठिकाणी अशा प्रकारच्या निवडणुका घेतल्या पाहिजेत, त्याचा उचित विचार राज्य निवडणूक आयोग करेल. लाल मातीतली कुस्ती म्हणजे